नाही झालं. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा खूप सगळ्यांचं हरे स्वागत आहे. कृष्ण. श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभू यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर चौथ्या अध्यायावरती आपण आहोत. 15 श्लोक पूर्ण झालेले आहेत आणि 16वा श्लोक सुरू आहे आपला. तर अशा या चौथ्या ज्ञान कर्म संन्यास योग या योगावरती आपण आहोत. आणि आपण कर्माला जाणलेलं आहे. गेल्या अध्यायामध्ये आपण कर्मासंदर्भात चर्चा केली आहे. त्याच्यानंतर वर्णाश्रम जो धर्म आहे आणि वर्णाश्रम पद्धती कशी काय भगवंतांनी तयार केलेली आहे या सगळ्याला आपण आधीच्या अध्यायांमध्ये जाणलेलं आहे. आणि ज्या या आधीच्या ज्या काही श्लोक आहेत याच्या 10 श्लोकानंतर आपण जे श्लोक बघितले की जन्म कर्मच मे दिव्यम, त्यानंतर परित्राणाय साधूनाम, यदा यदा ही धर्मसे, या सगळे जे श्लोक आहेत म्हणजे पूर्ण श्लोक आपण म्हटले तर मुख्य त्यातला सगळे श्लोक मुख्य आहेत. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे, या अध्यायामध्ये भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. आणि जे अनेक लाखो वर्षांपूर्वी भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं ते कुठेतरी लुप्त झालेलं आहे. या गुरु परंपरेमध्ये पण ती कुठेतरी खंडित झाली काळाच्या ओघामध्ये. आणि त्याच्यामुळे हे ज्ञान लुप्त झाल्यामुळे हे ज्ञान पुन्हा भगवंत देतात. आणि इथे प्रत्येक गोष्टीला, जसं दुसऱ्या अध्यायामध्ये प्रत्येक कारणाची कारण मीमांसा करून भगवंतांनी अर्जुनाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. त्याचं मन कशा प्रकारे वळवण्याचा भगवंत प्रयत्न करत आहेत. एक आध्यात्मिक गुरु कशा प्रकारे 360 अंशातून सांगून त्याच्या भक्ताचं आणि त्याच्या शिष्याचं मन कसं काय परिवर्तित करू शकतो तर हे आपण बघतो आहोत. आणि त्याप्रमाणे भगवंत अर्जुनाच्या मनात प्रश्न आहेत आणि आपल्याला ती उत्तरं मिळत आहेत ज्याच्यातून आपल्याला ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतं आहे. श्लोक 16. किम कर्म किम कर्मेति यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. हरे कृष्ण. कोणाला वाचायची इच्छा हरे आहे? कृष्ण. मी वाचू हो माताजी? हो, नक्की एकेकाने वाचा. हा. सगळ्यांनी नक्की सेवा द्या. तर सायली माताजी वाचतायत. हो. त्यानंतर एकेकीने वाचा, हँड रेज करून नक्कीच. हरे येस. कृष्ण. हरे कृष्ण. कर्म काय आणि अकर्म काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो, जे जाणल्यावर तू सर्व अशुभातून मुक्त होशील. तात्पर्य: कृष्ण भावना भावित कर्म हे भक्तांच्या उदाहरणावरून करावायचे असते. 15व्या श्लोकात याचा निर्देश केला आहे. असे हे कर्म स्वतंत्रपणे का करू नये या संबंधी पुढील श्लोकात स्पष्टीकरण देण्यात आले आहे. कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी या अध्यायाच्या प्रारंभी सांगितल्याप्रमाणे मनुष्याने गुरु शिष्य परंपरेतील प्रामाणिक व्यक्तीच्या आदेशानुसार आचरण केले पाहिजे. कृष्ण भावनेची पद्धती सर्वप्रथम सूर्यदेवाला सांगण्यात आली. सूर्यदेवाने आपला पुत्र मनूला सांगितली. मनूने आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितली. आणि अशा प्रकारे अत्यंत प्राचीन काळापासून ही पद्धती पृथ्वीवर चालत आली आहे. म्हणून मनुष्याने गुरु शिष्य परंपरेतील पूर्व प्रमाणित व्यक्तींच्या चरणचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. नाहीतर बुद्धिमान मनुष्यही आदर्श कृष्ण भावनायुक्त कर्मांबद्दल गोंधळून जातील. यास्तव प्रत्यक्ष भगवंतांनीच अर्जुनाला कृष्ण भावनेचे ज्ञान देण्याचे ठरवले आणि प्रत्यक्ष भगवंतानीच अर्जुनाला कृष्ण भावनेचे ज्ञान दिल्याने जो अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण करतो तो निश्चितच गोंधळून जात नाही. असे सांगितले जाते की केवळ अपूर्ण प्रायोगिक ज्ञानाद्वारे धर्माचा मार्ग निश्चित करणे शक्य नाही. वास्तविकपणे धर्माचे तत्व केवळ भगवंतच सांगू शकतात. धर्म तू साक्षात भगवत भगवत प्रणितम. प्रणितम प्रणितम अपूर्ण. श्रीमद भागवत 6.3.19.
अपूर्ण व चुकीच्या तर्काच्या आधारे कोणताही मनुष्य धर्मतत्वाची निर्मिती करू शकत नाही. मनुष्याने ब्रह्मा, शिव, नारद, मनु, चतुष्कुमार, कपिल, प्रल्हाद, भीष्म, शुकदेव गोस्वामी, यमराज, जनक आणि बळी महाराज यांच्यासारख्या महाजनांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. तर्काद्वारे धर्म अथवा आत्मसाक्षात्कार म्हणजे काय ते जाणणे शक्य नाही. म्हणून आपण म्हणून आपल्या भक्तांवर अहैतुकी कृपा करण्यासाठीच भगवंत प्रत्यक्ष अर्जुनालाच कर्म आणि अकर्म काय याचे वर्णन करून सांगतात. केवळ कृष्ण भावना भावित कर्म केल्यानेच भौतिक अस्तित्वाचा जंजाळातून मुक्त होता येते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्म आणि अकर्म यातला फरक इथे जाणून घ्यायचा आहे. जसं हे ज्ञान मी म्हटलं की कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी या अध्यायाच्या प्रारंभीच सांगितल्याप्रमाणे मनुष्याने गुरुशिष्य परंपरेतील प्रामाणिक व्यक्तींच्या आदेशानुसार आचरण केले पाहिजे. कारण ही कृष्ण भावना भावित जे कर्म आहे भगवंत जे अर्जुनाला सांगतायत हेच ज्ञान भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानाला 120 दशलक्ष वर्षांपूर्वी सांगितलं होतं. आणि हे ज्ञान जे आहे ते सूर्यदेवापर्यंत पोहोचलेलं होतं. त्यांनी त्याचा मुलगा मनु याला दिलं. मनूने इक्ष्वाकूला दिलं. जे रघुकुळाचे मूळ आहेत ते इक्ष्वाकू पर्यंत पोहोचलं. मनुजेपर्यंत जेव्हा हे ज्ञान आलं तर त्याप्रमाणे 200 दशलक्ष वर्षांपूर्वी, सॉरी 20 दशलक्ष वर्षांपूर्वी की कशा प्रकारे मनूने हे ज्ञान मनुष्य प्राण्यापर्यंत पोहोचवलं म्हणजे मनुष्यापर्यंत आणि पृथ्वी तलावरती हे आलेलं आहे. कारण सत्ययुगामध्ये सूर्यदेव असताना हे 120 दशलक्ष पण त्यानंतर जो आपण या सगळं कॅल्क्युलेशन जे बघितलं की या दशलक्ष इतक्या वर्षांपर्यंत म्हणजे कशा प्रकारे तर मनु मानवजातीपर्यंत ज्ञान पोहोचवतो आहे. आणि म्हणून मग त्याप्रमाणे ते 200,000 2 दशलक्ष वर्षांपूर्वी जसं आपण आधीच्या मला वाटतं एका श्लोकाचा संदर्भ घेता येईल आपल्याला इथे. पहिल्या श्लोकात आहे ना. दुसऱ्या श्लोकात येस. मी रेकॉर्डिंग मध्ये ऐकलं होतं. येस माताजी, मी जस्ट एक संदर्भ म्हणून हो हो, जे पण कोणी ते बरं नसतील झालं, त्याचा उजळणी होते. त्यांच्यासाठी एक उजळणी उजळणी चांगलीच. आणि तेच मी मग लिहून घेते नेमकं. येस माताजी. लिहून घेते. निजामाताजी पहिल्या श्लोकातच आहे. पहिल्या हो हो, श्लोकातच आहे. पान 158 वरती त्यांनी मोजमाप केलेलं आहे. राईट राईट राईट. येस, हे जे हा. कॅल्क्युलेशन आहे की हा, जसं मी ते म्हटलं की 158 सत्ययुगाचा, पानावरती आहे. येस, कलियुगाचा कालावधी हा 4,32,000 वर्ष आहे. त्यानंतर 8,64,000 वर्ष म्हणजे 8, 12 आणि 16 अशी जी वर्ष मी सांगितली की ज्याप्रमाणे एक्स जर तुम्ही कलियुग धरलं तर त्याप्रमाणे 2x 3x 4x म्हणजे अशा प्रकारे दुप्पट तिप्पट आणि चौपट हे पुढच्या युगांची इतकी वर्ष आहेत. आता ही वर्ष इतकी मग 4,32,000पैकी 5,500 म्हणजे आता 5,000 ते त्यावेळेला, पण निश्चितच त्याही पुढची काही वर्ष संपलेली आहेत. तर अजून जवळजवळ 4,26,000 ते 27,000 वर्ष आहेत. आणि त्यापूर्वीचं द्वापार युग आणि त्यापूर्वीचं त्रेतायुग याप्रमाणे सुमारे 2 दशलक्ष वर्षांपूर्वी म्हणून भगवद्गीता आपला पुत्र आणि शिष्य पृथ्वी लोकाचा अधिपती इक्ष्वाकूला सांगितलेली आहे. म्हणजे 200,000 जे आपण बघतो आहोत, मला वाटतं 200,000 पण नाही, त्याच्या आधी 2,000 म्हणजे 20 दशलक्ष वर्षांपूर्वी हे आहेत. आणि वरती जे आहे ते 120 दशलक्ष वर्षांपूर्वी आहे. तर त्याप्रमाणे हे बघायला गेलं तर तितक्या वर्षापूर्वी म्हणजे तितकं वर्ष आणि मग मनूचं आयुष्य हे तेवढं आयुष्याचा कालावधी दिलेला आहे त्याची तितकी वर्ष. आणि जसं आपण बघितलं की ही जी आहे 5,000 वर्षांपूर्वी अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता ही प्रत्यक्ष गीता आणि गीतेचे प्रवक्ते श्रीकृष्ण यांच्या मनानुसार हे गीतेच्या इतिहासाचे स्थूल अनुमान आहे. म्हणजे त्याप्रमाणे आपण बघितलं की जे मनू आहेत त्याच्यापैकी सुद्धा ज्या
मनूला भगवंतानी ही भगवद्गीता सांगितलेली आहे, तर त्याचाही थोडा संदर्भ आपल्याकडे इथे आहे. मला वाटतं तिथेच त्याचा उल्लेख आहे. एनिवे, मुख्य सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण बाकी हे आधी बघितलेलं आहे, पण त्याप्रमाणे मनू आणि इक्ष्वाकू पर्यंत हे ज्ञान आलेलं आहे. आणि हे ज्ञान इतके वर्षांपूर्वी भगवंतांनी सांगितलेलं आहे, ज्याची पुन्हा उजळणी भगवंत करता आहेत, ज्याचं आपण इथे कॅल्क्युलेशन बघतो आहोत. मग याच्याही पुढे आपल्याला जेव्हा ब्रह्मांचं आयुष्य, ब्रह्मांचा एक दिवस एक रात्र आणि कशा प्रकारे तसं बघायचं, तर तेव्हा त्या 4 युगांचं मिळून एक कशा प्रकारे कल्प होता, आणि मग त्या कल्पांचं तर इतकी युग आतापर्यंत गेलेली आहेत आणि इतक्या युगांनंतर ते 5,000 वर्षांनी आणि तितक्या त्या द्वापार युगामध्ये ही भगवद्गीता भगवंताने अर्जुनाला सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे ही भगवद्गीतेचं हे ज्ञान जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचायला हे अर्जुनाच्या या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. ठीक आहे, अनुसरण आणि त्यासाठी मी थोडा संदर्भ बघत होते आणि एक म्हणजे सेकंद. पहिल्यांदा भगवंतानी सूर्यदेवांना सांगितलं ना येस त्यानंतर. माताजी. हो. मनू सुद्धा बरेच येऊन गेले, 12 मनू. हा, येस. तर त्याप्रमाणेच त्या मनू तितके होऊन सातव्या अध्यायात मग आहे. ते ज्ञान पोचलेलं आहे. 7व्या श्लोकामध्ये. 5व्या श्लोकात आहे का माताजी ते? 7व्या श्लोकात आहे. 7व्या श्लोकात आहे ना? हा, तेच मी बघत होते. 7वा. हा हा. येस, थँक्यू माताजी. एक्झॅक्ट त्याचे हा, भगवान श्रीकृष्ण ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 7व्या मनूच्या 28व्या चतुर्युगाच्या द्वापार युगाच्या शेवटी अवतीर्ण झालेले. म्हणजे याप्रमाणे 7व्या मनूचा, जसं आपण म्हणतो ना हे 12 मनू, तर त्यापैकी जे आहे ब्रह्मदेवाच्या एका दिवसात, म्हणजे ब्रह्मदेवाचा जो लाईफ स्पॅन आहे तो 100 वर्षाचा आहे. आणि ब्रह्मदेवांच्या एका दिवसात 7व्या मनूच्या, म्हणजे जितके वेळा ही युग, म्हणजे 4 युग मिळून सत्ययुग, द्वापारयुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, असं हे सायकल आहे. आणि त्याप्रमाणे या चतुर्युगांच्या द्वापार युगाच्या शेवटी, म्हणजे ही चतुर्युग जी झाली त्यातलं शेवटचं जे चतुर्युग होतं म्हणजे कुठलं, तर 28वं चतुर्युग होतं. त्या चतुर्युगामधल्या द्वापार युगाच्या शेवटी भगवंत अवतीर्ण झालेले आहेत आणि त्यांनी अर्जुनाला ही भगवद्गीता पुन्हा सांगितलेली आहे. म्हणजे इतके वर्ष ते ज्ञान खंडित झालेलं, म्हणून सांगण्याचा उद्देश, आणि मी तो संदर्भ शोधत होते तर माझं कुठे चुकीचं बघितलं जायला नको, तर त्याप्रमाणे थोडंसं कन्फ्युजन होतं की कितवा 7व्या मनूचं ते आहे. आणि त्याप्रमाणे 28 तशी चतुर्युग पूर्ण झालेली आहे. माताजी. 28व्या हो. युगाच्या सर्वात शेवटी जे द्वापार युग कुठच्या आलेले, श्लोकात आहे हे? म्हणजे कुठच्या सत्ययुग, श्लोकात आहे? त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर सत्ययुग त्रेतायुग गेलेलं आहे चतुर्युगामधलं. 28वं जे आहे त्यापैकी सत्ययुग आणि त्रेतायुग जाऊन जे द्वापारयुग आहे, त्या द्वापार युगामध्ये भगवंताने अर्जुनाला ही गीता सांगितलेली आहे. तर कुठच्या श्लोकात आलंय त्याप्रमाणे हे? ज्ञान, येस माताजी, कुठच्या 7व्या श्लोकात श्लोकात आलंय? आहे. 7व्या श्लोकात याचा 7वा. संदर्भ आहे. 7व्या श्लोकामध्ये. हा. माताजी, आता हा 7व्या श्लोकाचं चालच आहे, तर 8व्या श्लोकात परत नंतर दिलंय ना, युग ही झालीत ना, मग ते हा, युगायोग तुम्ही म्हणजे सांगणार होतात. मला म्हणजे कसं हवंय की पुरुष अवतार, गुणावतार, अवतार जी आहेत आपली 6 हा, अवतार. त्याचं ज्ञान मी तुम्हाला देईन. ते भागवतामध्ये हा, सखोल आपण आहे म्हंटल माताजी. होतं भगवद्गीतेमध्ये सगळ्या त्याचा उल्लेख आधीच्या. नाहीये. जसं मी म्हंटल, नाही का? गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, म्हणजे जे कारणोदकशाही विष्णू, ज्याचा पुरुषावतार, लीलावतार, युगावतार, त्यानंतर हे जे पुढचे अवतार आहेत, तर हे भागवतामध्ये याचा पूर्ण अजून संदर्भ आहे. तर निश्चितच आपण याबद्दल चर्चा करू, पण आता मी त्याच्या खोलात जात नाही. मला वाटतं या टप्प्यावरती आपण इतक्या खोलात न जाणं हे योग्य आहे, पण तरीही मी तुम्हाला ज्ञानासाठी ते ठीक आहे, नक्की ठीक आहे. शेअर करेन आणि हा त्याचा हा. संदर्भ मी. 8व्या श्लोकात त्याचा उल्लेख आलेला होता. येस येस येस, 8व्या श्लोकात. येस माताजी.
ठीक आहे. ठीक. सो आपण इथून पुढे जाऊया. मुख्य सांगण्याचा उद्देश आणि मला संदर्भ घ्यायचा होता की अनेक दशलक्ष वर्षांपूर्वी, आणि तिथे सांगितलं की 7व्या मनूच्या 28व्या चतुर्युगानंतर हे ज्ञान भगवंतांनी पुन्हा अर्जुनाला सांगितलंय की हे जे सांगण्याचा उद्देश की अनुसरण, अनुसरण आणि अनुकरण याचा आपण आधीच डिफरन्स बघितला की कुठलीही गोष्ट इमिटेट करू नका, कॉपी करू नका, यू हॅव टू फॉलो द थिंग्स. त्यामुळे तिचं अनुसरण करायचं. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की गुरु परंपरेतील प्रामाणिक व्यक्तीच्या आदेशानुसार आचरण केलं पाहिजे. म्हणून इथे जी भगवद्गीता प्रभुपादांनी आपल्याला जशी आहे तशी आणि जी आहे ती भगवद्गीता, भगवंतांनी जे ज्ञान अर्जुनापर्यंत गीतेच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे, जे गीत गायलेलं आहे भगवंतांनी, हे ज्ञानाचं गीत आहे. आणि हा ज्ञान जसंच्या तसं प्रभुपादांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. ही भगवद्गीता ही जशीच्या तशी, कुठेही त्याच्यामध्ये कुठल्याही आयडिओलॉजी, स्वतःचे विचार, त्याच्यावरती टीका टिप्पणी, ह्या कुठल्याही गोष्टी नाही, जसंच्या तसं ते ज्ञान. आणि म्हणूनच ते गुरु परंपरेतून आलेलं आहे. तर या प्रामाणिक व्यक्तींच्या आदेशानुसार, आणि म्हणूनच यांच्या आदेशानुसार आचरण केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे त्या गोष्टीचं. आणि म्हणून सूर्यदेवाला सांगितल्यावर त्यांनी ते मनूला सांगितलं, इक्ष्वाकूला सांगितलं, पण नंतर खंडित झाल्यामुळे पुन्हा भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे. आणि यास्तव प्रत्यक्ष भगवंतांनीच अर्जुनाला कृष्ण भावनेचे ज्ञान देण्याचे ठरविले, आणि प्रत्यक्ष भगवंतांनीच अर्जुनाला कृष्ण भावनेचे ज्ञान दिल्याने जो अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण करतो तो निश्चितच गोंधळून जात नाही. कारण कसं आहे ना, अर्जुन हा दैवी आहे हो. अर्जुनाला कुठलंही कन्व्हिन्सिंग करायची आवश्यकता नव्हती, परंतु अर्जुनाच्या मनातले जे प्रश्न आहेत ना, ते सामान्य प्रश्न आहेत. आणि इथे अर्जुन सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय. आणि म्हणून जो सामान्य माणूस अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण करेल तो निश्चितच या कलियुगामध्ये तितक्याच एफिशियंटली जगू शकेल आयुष्य. कारण म्हणूनच ते जे विचार आहेत आणि भगवद्गीता आचरणात कशी आणायची. आपण ज्ञान पुष्कळ घेतोय, ज्ञानाचा हा झरा वाहतोय. 2ऱ्या अध्यायापासून भगवंतांनी या ज्ञानाला सुरुवात केलेली, पण या ज्ञानाचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, तर ते अनुसरण करायचं. पदचिन्हांची पावलावर पाऊल टाकून आपण जेव्हा चालतो तेव्हा ते अनुसरण होतं. कुठलीही कॉपी नाही करायची का अर्जुन असं करतोय, किंवा भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलला म्हणून कोणी गोवर्धन पर्वत उचलू शकत नाही. त्या शिवांनी जसं मी म्हटलं की समुद्र मंथनाच्या वेळेला आपण ज्या कुंभमेळ्याबद्दल आता ऐकतो, आणि तो कुंभ आला आणि जो ज्याच्यामध्ये अमृत घेऊन आले होते, तर असं हे अमृत आहे. पण ज्या वेळेला, त्याच वेळेला जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी विष प्राशन केलेलं होतं शिवांनी सगळ्या देवांवरचं संकट वाचवण्यासाठी, असं विष प्राशन करणं कोणाला शक्य आहे हो. एक थेंब विषाचं घेतलं तरी आपण मरण पाहू. त्याच्यामुळे असं अनुकरण करण्याचा हा प्रश्नच येत नाही, पण या आदर्शांचं अनुसरण करायचं. आणि तसं केलं तर मनुष्य निश्चितच गोंधळून जाणार. धर्मम तू साक्षात भगवत प्रणितम. अपूर्ण व चुकीच्या तर्काच्या आधारे कोणताही मनुष्य धर्मतत्वाची निर्मिती करू शकत नाही. कसं आहे ना, अज्ञानात कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. किंवा आपण म्हणतो ना की अर्ध्या हळकुंडात पिवळं होणं, म्हणजे काहीतरी थोडंसं ज्ञान घेतलंय, त्याच्यावर टीका टिप्पणी केली आणि धर्माबद्दल लगेच काय काय. आपण आता सुद्धा बघतोय या कलियुगामध्ये लोक कुठल्या गोष्टींवर किती बोलतायत आणि किती टीका टिप्पणी करतायत, की तेवढी त्यांची खरंच पात्रता आहे का, तितका त्यांचा अभ्यास आहे का त्या गोष्टीबद्दल, हे पडताळून बघणं हे खूप गरजेचं आहे. आणि मनुष्याने हे 12 जे महाजन इथे दिलेले आहेत की ब्रह्मा, शिव, नारद, मनु, चतुष्कुमार, कपिल, कपिल मुनी, ज्यांनी आपल्या मातेला हे भागवताचे ज्ञान दिलेलं आहे, प्रल्हाद महाराज, भीष्म, पितामह भीष्म, शुकदेव गोस्वामी, यमराज, जनक आणि बळी महाराज, हे 12 महाजन आहेत. आणि हे 12 महाजन हे उच्च स्तरावरती आहेत की त्यांच्या पदचिन्हांचे हे 12 महाजन जेव्हा म्हटले जातात, तेव्हा भगवंतांनी जेव्हा महाजन म्हटलेले, महाजन म्हणजे हे जन जे आहे ते अतिशय महान त्यांचं त्यांच्या त्या आणि त्यांच्या त्या आचरणावर निश्चितच आपण विचार केला पाहिजे. आणि त्याप्रमाणे त्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण केलं पाहिजे, की ज्या प्रकारे त्यांचं आचरण होतं. की बळी महाराज झाले, की ज्या बळी महाराजांना आपण म्हणतो, जेव्हा आपण म्हणतो नवविध भक्तीच्या सेवा, तेव्हा आपण म्हणतो की श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदन. पूर्णपणे भगवंतांना शरण गेलेले होते. आणि काय हवंय तुम्हाला, पूर्णपणे शरण जाऊन, की बळी महाराजांनी सांगितलं की तिसरं तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा पाऊल. की सगळं स्वतःला अर्पण केलेलं होतं. म्हणजे तिथे कुठलाही मनामध्ये किंतु परंतु नव्हता. आपण कबूल केलेलं आहे वामनाला,
आणि म्हणून त्या वामनाला तिसरं पाऊल हे माझ्या डोक्यावर ठेवा. आणि म्हणून त्या बळी महाराजांसाठी सुतलामध्ये प्रत्यक्ष तिथे भगवंत आहेत, संतांनी द्वारपाल म्हणून काम द्वारपाल केलं. म्हणून. अशा प्रकारे म्हणजे भगवंत अशा भक्ताला काहीच कमी पडू देत नाही हो. आणि म्हणून या महाजनांचं पदचिन्हांचं अनुसरण करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या भक्तांवर अद्वैतुपदी कृपा करण्यासाठीच भगवंत प्रत्यक्ष अर्जुनाला कर्म आणि अकर्म काय, म्हणून कर्म म्हणजे काय तर सकाम कर, तुम्ही कर्म करता आहात. मग याच्याही आधी आपण त्याचा फरक बघितला, याच्या पुढेही अनेक वेळेला याचा उल्लेख येणार आहे. अकर्म कृष्ण भावना भावित करा. म्हणून आपण जेव्हा म्हणतो आत्म इंद्रियावांचे तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. आणि म्हणून भगवंतांच्या प्रसन्न होण्यासाठी, भगवंतांच्या आनंदासाठी आपण ते जेव्हा कर्म करतो तेव्हा ते कृष्ण भावना भावित करणं, स्वतःसाठी कर्म करणं आणि भगवंतांसाठी कर्म करणं, यातला फरक जाणून घेतला पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे युद्ध तुला करायचंय, परंतु तुझ्यासाठी नाही, हे युद्ध तू माझ्यासाठी कर. जेव्हा आपण 12व्या अध्यायामध्ये अनेक भक्तीचे मार्ग जाणतो तेव्हा आपल्याला अजून हे बरंच क्लॅरिटी येईल त्याच्यावरती. तर केवळ कृष्ण भावना भावित कर्म केल्यानेच भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्तता मिळू शकते, मुक्त होता येते. कारण कसं आहे ना की ती भावनाच जेव्हा बदलतो आपण, की ती भावना स्वतःसाठी, कुठेही सेल्फिशनेस, कुठेही स्वार्थ राहत नाही, सगळं तिथे परमार्थ असतो आणि भगवंतांच्या आनंदासाठी जेव्हा ती गोष्ट केली जाते तेव्हा निश्चितच तिथे कुठे बाइंडिंग नसतो. ती कर्मच भगवंतांसाठी केलं जाते, कर्मच भगवंतांना अर्पण केलं जाते, तिथे ते बाइंडिंग कुठेच राहत नाही. आणि त्यामुळे त्या कर्माच्या फळांचाही उपभोग नको असतो आणि त्याप्रमाणेच मग कर्माच्या बंधनात अडकायला लागत नाही आणि मग कर्माचे भोगही भोगायला लागत नाही, कारण हा सगळा कर्माचा खेळ आहे. आणि म्हणून आपल्याला त्या जंजाळातून मुक्तता मिळू शकते, भौतिकतेतून मुक्तता मिळू शकते. पुन्हा उठून त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयम अशाश्वतम अशा चक्रामध्ये पुन्हा अडकायला लागत नाही. कर्मणो ह्यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. येस, कोणाला वाचायचं आहे पुढच्या, कोणी वाचा, लाईनीने गेलात तरी चालेल. वाचू मनीषा का? माताजी. वाचू का? हा वाचा विनीता माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. तात्पर्य: भौतिक बंधनातून मुक्त होण्याबद्दल जर मनुष्य गंभीर असेल तर त्याने कर्म, अकर्म आणि विकर्म यातील भेद जाणला पाहिजे. मनुष्याने कर्म, त्यापासून निर्माण होणारे कर्मफळ आणि विकर्म यांचे स्वतः पृथक्करण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण हा एक अत्यंत गहन विषय आहे. कृष्ण भावना आणि त्यानुसार केले जाणारे कर्म जाणण्यासाठी त्याने स्वतः व भगवंत यातील संबंधाविषयीचे ज्ञान प्राप्त करणे आवश्यक आहे. ज्याला या संबंधांचे पूर्ण ज्ञान होते तो जाणतो की प्रत्येक जीव हा भगवंतांचा शाश्वत सेवक आहे आणि म्हणून जीवाने कृष्ण भावनेमध्ये कर्म करणे अत्यावश्यक आहे. संपूर्ण भगवद्गीता याच उद्देशाकडे निर्देश करते. या कृष्ण भावनेच्या विरुद्ध असणाऱ्या इतर कोणताही सिद्धांत व त्यानुसार केले जाणारे कर्म म्हणजेच विकर्म किंवा निषिद्ध कर्म होय. हे सर्व जाणून घेण्यासाठी कृष्ण भावनेतील अधिकृत व्यक्तींच्या सत्संगाने त्यांच्याकडून रहस्य जाणून घेतले पाहिजे. असे करणे म्हणजे प्रत्यक्षपणे साक्षात भगवंतांकडून ज्ञानप्राप्ती केल्याप्रमाणे आहे. नाहीतर अत्यंत बुद्धिमान व्यक्तीही गोंधळून जातील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून जे ज्ञान घ्यायचं आहे, जसं आपण म्हणतो की हे ज्ञान उत्तम आध्यात्मिक गुरु करून, आणि म्हणूनच कृष्ण भावनेतील अधिकृत व्यक्तींच्या, की कसं असतं ना की हा जो सत्संग आहे, आणि म्हणूनच भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा असला तरी त्याच्या पुढे जर त्याचं खतपाणी घालायचं आणि त्याच्या पुढे जाऊन जर त्या प्रेम भावनेपर्यंत पोहोचायचंय, भगवंतांशी संबंध प्रस्थापित करायचा आहे, त्या संबंधांचं जे ज्ञान आहे, म्हणजे आपल्याला 10व्या अध्यायामध्ये जी चतुश्लोकी गीता सांगितली जाते तेव्हा भगवंत प्रत्यक्ष सांगतायत अहम सर्वस्य प्रभवो, की भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे आणि भगवंत प्रत्यक्ष सांगतायत याबद्दल. की अर्जुनाला कुठेच काही, पुन्हा मी सांगितलं, कन्व्हिन्सिंग नकोय, पण जेव्हा भगवंतांनी त्यांच्या मुखातून ही
चतुश्लोकी गीता अर्जुनाला सांगितली, तेव्हा अर्जुन प्रत्यक्ष सांगतोय भगवंताना की हेच अनेक ऋषी जे व्यास मुनी आहेत, असत देवल ऋषी, त्यानंतर नारद मुनी, या सगळ्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे आणि हेच ज्ञान तुम्ही प्रत्यक्ष आता मला सांगता आहात. म्हणजे कुठेतरी त्याला इतकी काय म्हणतात ना, त्याला पूर्णपणे शिक्कामोर्तब की भगवंतांनी दिलेलं हे ज्ञान आहे. त्यामुळे तिथे कुठेच काही शंकेला आणि कुठल्याच गोष्टीला जागा नाही, कारण हे ज्ञान भगवंतांकडून साक्षात भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मग हा कर्म काय आहे, अकर्म काय आहे, विकर्म काय आहे, हा फरक जाणणं गरजेचं आहे. कारण बुद्धिमान मनुष्य कसं आहे ना, बुद्धिमान म्हटलं की आपण म्हणतो की अरे अभ्यासात एकदम बुद्धिमान आहे, स्कॉलर आहे, एकदम ब्रिलियंट व्यक्ती आहे. पण ती ब्रिलियंट व्यक्ती हे जे ज्ञान आहे ना, ते ज्ञान वेगळ्या पद्धतीने मिळवलेलं असतं. निश्चितच कुठेतरी ती भावना जपायचाही प्रयत्न असतो, पण तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग असतो. आणि म्हणूनच ती जी भावना असते ती पूर्णपणे जागृत झालेली नसते. आणि म्हणून जे कर्म करतो आहोत ते फक्त मी, तो जो अहमभाव आहे ना, तो अहमभाव बाजूला ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग बुद्धिमान मनुष्यही कसा गोंधळ जातो, कारण हे कृष्ण भावना भावित कर्म, ही कर्म करतो आहे, कुठेतरी पुण्यकर्मही करायला जातोय की मला हे करायला सांगितलंय, हा विधी करायला सांगितलंय, ही ही मी हे पूजा करतो आहोत, ही यज्ञ करतो आहोत, आहुती दिल्या जात आहेत, यज्ञ याग केले जात आहेत. पण तिथे कुठेतरी ती भावना मिसिंग आहे. तिथे कुठेतरी फक्त स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा या गोष्टी केल्या जातात, तेव्हा ते फक्त सकाम कर्म ठरतं. तिथे फक्त ते कर्म कुठेतरी, एक सेकंद द्या मला. येस, क्षमस्व. तर अशा प्रकारे हे कर्म जेव्हा कृष्ण भावनेमध्ये केलं जातं तेव्हा ते अकर्म आहे, ते निष्काम कर्म आहे. त्या कर्म फळांची अपेक्षा न करता केलेलं कर्म जे आहे ते निष्काम कर्म आहे. आणि म्हणूनच मग त्या फळांची अपेक्षाही केली नाही तर त्या कर्माच्या बंधनात अडकायचा कुठे प्रश्नच येत नाही. आणि म्हणूनच मग त्या काय म्हणतात ना, जसं म्हटलेलं आहे की त्यापासून मिळणारे कर्मफल आणि विकर्म यांचे पृथक्करण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण कसं आहे की हा गहन विषय कशा प्रकारे कर्म आणि अकर्म याच्यामध्ये कुठेतरी गल्लत होण्याची खूप शक्यता असते. पण कर्म जेव्हा म्हणतो आहोत ते कर्म कुठेतरी तुमची क्रिया केली जातात किंवा क्रियाकलाप केले जातात, सकाम कर्म केली जातात. म्हणून जेव्हा आपण पुढे जाऊन 14व्या अध्यायामध्ये सत्व, रज आणि तमो या गुणांना जेव्हा जाणून घेऊ, तेव्हाही आपल्याला अजून विश्लेषण याच्यावर आणि अजून याचं सखोल स्वरूपामध्ये आपल्याला जाणता येईल की कशा प्रकारे सात्विक व्यक्ती, राजसिक व्यक्ती आणि तामसिक व्यक्ती ह्या त्याच गोष्टी आणि तेच कर्म कशा प्रकारे करतात. आणि म्हणून मग इथे म्हटलं की जे विकर्म, अकर्म बघितलं, जे कर्म फळांचा उपभोग न घेता केलेलं कर्म, कर्माच्या फळांची अपेक्षा न करता केलेलं कर्म, आणि विकर्म हे कुठेतरी त्या शास्त्राच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म, नियमांच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म हे विकर्म आहे. जसं आपण म्हणतो नो पार्किंग, तिथेच गाडी पार्क करायची, हॉर्न वाजवू नका, तिथेच हॉर्न वाजवायचा आहे. मग हे सगळं जे केलं जातं ते कुठेतरी नियमांच्या विरुद्ध जाऊन केलं जातं आणि म्हणून हे विकर्म ठरतं. आणि म्हणून जेव्हा आपण म्हणतो की कृष्ण भावना आणि त्यानुसार केले जाणारे कर्म जाणण्यासाठी प्रत्यक्ष स्वतः आणि भगवंत यातील संबंध विषयाचे ज्ञान प्राप्त करणं खूप गरजेचं आहे. कारण कसं असतं ना की आधीच्या अध्यायांमध्ये आपण जाणलं की जेव्हा आपण बघतो की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 टप्प्यांवरती आपण आहोत आणि 3 टप्प्यांवरती भगवंतांना जाणणारे भक्त आहेत. भगवंतांनी सर्वांचा स्वीकार केलेला आहे, पण ही भक्ती जी आहे या 3 टप्प्यावरती आपल्याला जाणता येते. ती कुठेतरी भगवंतांची जी भगवंतांपासून येणारा जो चैतन्य आहे, प्रकाश आहे, त्याला ब्रह्म म्हटलेला आहे, ज्याला आपण म्हणतो ब्रह्मज्योती. त्यामुळे तो प्रकाश जो आहे, तो चैतन्य आहे, कोणी त्याला शक्ती म्हणतं. आणि म्हणून त्या सगळ्यावरती हे चाललेलं आहे. हे जे सगळे कार्य चाललेले आहे, सगळं जे चालू आहे त्यामध्ये एक शक्ती आहे असं बऱ्याच जणांचा प्रयत्न असतो. ते कोण असतात तर ते निराकारवादी असतात, मायावादी नसतात. मायावादी भगवंतांच्या अस्तित्वाला जाणू शकत नाहीत. परंतु जे निराकारवादी आहेत त्यांना त्या रूपाची कल्पना नसते, म्हणून त्याच्या पुढे जाऊन काही परमात्मा या स्वरूपामध्ये भगवंतांना जाणतात, जे भगवंतांचं चतुर्भुजा रूप आहे. जे आपण 11व्या अध्यायात जेव्हा अर्जुन भगवंतांना सांगणार आहे तेव्हा भगवंत त्यांना चतुर्भुजा रूप सुद्धा अर्जुनाला दाखवतात, जे शंख, चक्र, गदा आणि कमळ.
त्यापैकी चक्र आणि गदा हे कुठेतरी कुठेतरी हिंसात्मक म्हणजे युद्ध करण्याची अशी प्रतीकं आहेत. आणि अहिंसात्मकरित्या असा जे आहे ते शंख आणि कमळ अशा या 4 गोष्टींना धारण केलेलं असं भगवंतांचं हे स्वरूप आहे. आणि त्यानंतर जे भगवंत भगवान स्वरूपामध्ये की मनुष्य रूपामध्ये भगवंत जे आपल्या समोर आहेत आणि जे भगवंतांचं द्विभुजाधारी आणि हातात बासरी आहे, डोक्यावर मोराचं पीस आहे, असं मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे. आणि या श्यामसुंदर रूपाला जे कोणी अटॅच्ड आहेत, जे कोणी त्याच्याशी जोडले गेलेले आहेत, तो योग आहे बघा, ती कुठेतरी भक्ती आहे. आणि हा भक्तीचाच की भगवंतांच्या त्या रूपावरती कुठेतरी भाव प्रेम आहे. मग ती टप्पा आणि ती पातळी गाठायला अनेक जन्म घ्यायला लागतील. पण कुठेतरी तो संबंध जो प्रस्थापित होतो, म्हणून जेव्हा आपण म्हणतो चतुश्लोकी गीता आपल्याला जेव्हा 4 श्लोकांमध्ये अख्ख्या भगवद्गीतेचं सार आहे, की तिथे तो संबंध अभ्युदय आणि प्रयोजन, की संबंध भगवंता आणि भक्ताचा संबंध, की त्या भक्ताला भगवंतांची, मग तो फक्त भक्तच असतो ज्याला भगवंतांशी तो संबंध प्रस्थापित करायचा असतो. आणि म्हणून मग त्याचं कर्म जे असतं ते निश्चितच कुठेतरी निष्काम पद्धतीने केलं जाणारं कर्म असतं. कारण त्याला कुठेही मोक्ष मिळवण्याची सुद्धा अपेक्षा नसते आणि त्याला मोक्ष मिळावा यासाठी सुद्धा तो गोष्टी करत नसतो. कारण त्याला स्वतःची पोझिशन, स्वतःचं स्वरूप माहिती असतं की तो भगवंतांचा शाश्वत असा सेवक. कारण प्रत्येक जीव हा भगवंतांचा शाश्वत सेवक आहे आणि म्हणून जीवाने कृष्ण भावनेमध्ये कर्म करणे हे आवश्यक आहे. हे जो जाणतो तो एक भक्तच असू शकतो, जो भक्त भगवंतांशी ते नातं प्रस्थापित करू शकतो. आणि म्हणून ह्या कर्म अकर्म आणि विकर्माचा फरक जाणून ते कर्म करणं हे निश्चित आवश्यक आहे. मग हे कर्म कोण सांगू शकतं? कर्म आणि अकर्म. विकर्म तर आपल्याला कळतंय की ते कुठेतरी अगेन्स्ट आहे आणि ते नियमांच्या विरुद्ध जाऊन आहे. पण अकर्म आणि कर्म यातला फरक जाणणं हे खूप निश्चित आवश्यक आहे. आणि ते एक कृष्ण भावनेतील अधिकृत व्यक्ती आपल्याला योग्य प्रकारे सांगू शकते. आणि म्हणून मग अशा प्रकारे सांगितल्याने निश्चितच मनुष्य गोंधळून जाऊ शकत नाही. कारण की माताजी एक्झाम्पल देता का? हो, निश्चितच. म्हणजे भक्ता संदर्भात जे एखादी गोष्ट जसं मी आधीच्या नाही, तुम्हाला कर्म आणि विकर्म मध सॉरी अकर्म मधल्या कर्म आणि अकर्म, येस, नक्कीच. की आपण एक्झाम्पल. एखादी गोष्ट कर्म म्हणजे मी जसं म्हटलं की कर्म म्हणजे तुम्ही क्रियाकलाप करताय, तुम्ही तुमच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलेले क्रियाकलाप आहेत. तुम्ही स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. मग मग जो सत्व किंवा रजोगुणातली व्यक्ती जी असते की ती मला हे हवंय, मला हा गोष्ट मिळवायला हवी म्हणून मी हा यज्ञ याग करतोय, मी या गोष्टी करतो आहोत. पण जेव्हा तीच गोष्ट भगवंतांच्या संतोषासाठी केली जाते, मग भले ती गोष्ट जी काही तुम्ही भगवंतांसाठी केलेली पूजा असू दे, मग जसं भगवंतांनी 9व्या अध्यायात सांगितलेलं आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. अहो, त्याच्यासाठी कुठलंही काही भगवंतांना खूप सेवा करायची गरज नाही. पण जी काही सेवा केली जाते माताजी, जी काही तुम्ही भगवंतांसाठी केलेलं जे कर्म असतं, भगवंतांना अर्पण केलेलं जे कर्म असतं ते सगळं अकर्म असतं. मग तुम्ही जे कर्म करतात, म्हणून जसा फरक सांगताना सांगितलं की एक सेकंद, हा ठीक. मग जे सांगताना सांगितलं की हे अकर्म, मग एखादी ब्राह्मण सुद्धा करू शकतो, एखादी क्षत्रियही एकदा करू शकतो, एखादी वैश्य, एखादी क्षुद्र, हे सुद्धा हे अकर्म करू शकतात जेव्हा ते स्वतः करणारं कर्म हे भगवंतांना अर्पण करतात. भगवंत म्हणत नाही तुम्ही देवळात जाऊन 4-4, 5-5 तास नामस्मरण केलं की तेच भगवंतांशी नातं जोडणं आहे, नाही. तुम्ही जे काही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडतात किंवा तुमचं कर्म करता आहात, तुम्ही जी काही नोकरी करता आहात, जे काही कार्य करता आहात, त्याच्यामधून, आणि ते तुम्ही अशा भावनेने केलं पाहिजे की मी यातून भगवंतांसाठी करू शकतो काही. मग यातून ही जी भक्ती केली जाते, हे जे डिवोशनल किंवा हे जे भक्तीमधलं कार्य केलं जातं, हे सगळं अकर्मातलं आहे. मग म्हणजे अकर्मातले तुम्हाला उदाहरण, येस माताजी. हा हा म्हणजे समजा मी स्वयंपाक केलाय आणि घरच्यांना वाढलंय, हे एक कर्म झालं. आणि स्वयंपाक केलाय आणि एखादा जो गरीब ज्याला भुकेला आहे त्याला अन्न दिलंय, हे अ, अकर्म झालं असं का? हेही अकर्म म्हटलं जातं. पण तुम्ही जो स्वयंपाक केला आहात आणि तो हा स्वयंपाक जेव्हा तुम्ही भगवंतांना अर्पण करता आहात, हा जेव्हा हा तुम्ही तो भगवंतांना अर्पण करून नैवेद्य म्हणून ग्रहण करता हा आहात, हा ते हा अकर्म झालं. म्हणजे ओके भगवंताच ओके. तुम्ही गरीबाला एखादे अन्न देणं
की आपण त्याच्यात देव बघतो आणि ते तुम्ही करता आहात ते हा. निश्चितच चांगलं आहे, प्रश्नच नाही. म्हणजे पण ते अकर्म आहे का काय? कर्म आहे फक्त? ते येस माता. अकर्म कर्म आहे? येस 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 येस. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही ते भगवंतांना अर्पण करून घेता आहात, म्हणूनच कुठलीही हा. गोष्ट आपण जेव्हा भगवंतांना अर्पण, की भगवंतांची शक्ती अमाप आहे, त्यामुळे आपल्याला हम्म. आपण जेव्हा तो नैवेद्य अर्पण करतो तेव्हा भगवंत हम्म. आपल्या डोळ्यांनी सुद्धा तो अन्न ग्रहण करत असतात. आपण जेव्हा म्हणतो की आपण जेव्हा ओम प्राणाय स्व अपानाय स्व व्यानाय स्व उदानाय स्व समानाय स्व, या सगळ्या आपल्या अपान म्हणजे आपल्या सगळ्या या पाचीही प्राणां म्हणजे त्याप्रमाणे आपण जेव्हा ते अर्पण करतो भगवंतांना, ब्रह्मणे स्वाहा, की त्याप्रमाणे भगवंतांना ते अर्पण केलेलं आहे आणि मग आपण ते ग्रहण करतो आहोत, हे हम्म. झालं. हम्म. कारण ते नैवेद्य स्वरूपामध्ये कुठेतरी हम्म. तुम्ही ते ग्रॅटिट्यूड जे माताजी आहे ना, ते हम्म. ग्रॅटिट्यूड महत्वाचं आहे. हम्म. ते हम्म. भगवंतांना कृतज्ञता जी आहे ना, ती हम्म. कृतज्ञता महत्वाची आहे, की मलाच ह्याची फळं अर्पण करायची, मलाच याच्या फळांचा उपभोग घ्यायचा आहे. तिथे कुठेतरी ते कर्म झालं, तिथे कुठेतरी ते सकाम कर्म झालं. आणि मग जर या भावनेमध्ये, जेव्हा कृष्ण भावनेमध्ये कर्म केलं जातं, तेव्हा तुम्ही स्वतःही त्या फळांपासून वंचित राहत नाही, हे भगवंत प्रत्यक्ष सांगतात. कारण भगवंत भक्तांची काळजी घेतात असो. तुम्ही जेव्हा ते भगवंतांना अर्पण करता तेव्हा भगवंत भक्ताची काळजी तितक्याच पद्धतीने घेतली जाते. भगवंत त्या भक्तालाही कुठल्या फळांपासून वंचित ठेवत नाही, आपोआपच त्याला त्या गोष्टींचं म्हणतात ना फळ मिळू शकतं. हम्म. पण ती जी भावना आहे ना माताजी, ती कृष्ण भावना महत्वाची आहे. आणि जे हम्म. काही कर्म तुम्ही त्या कृष्ण भावनेमध्ये कराल, हम्म. त्या भावनेमध्ये कर्म करणं हे अकर्म झालं, म्हणजे फळांरहित कर्म झालं. तुम्ही ती म्हणजे पेपर लिहितो आहोत आपण किंवा हा. कुठली हा. करतो आहोत, पण त्याचे रिझल्ट तुम्हाला नको, त्याचे रिझल्ट मी भगवंतांना अर्पण करतो. हा. ओके आलं ओके. लक्षात? त्या फळांची अपेक्षा न करता केलेलं कर्म, फलरहित कर्म करणं. फलरहित कर्म झालं. कर्म. आलं लक्षात? की हो. नाहीतर त्याची फळं मलाच, की मला हे मी करतोय हा यज्ञ, मी हा इतकं इतकं करतो आहोत, तर मला हे प्रमोशन मिळावं, मला हे मिळण्यासाठी, हे झालं सकाम कर्म. पुण्यकर्म करताय पण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करता. तिथे कुठेच भावना, कृष्ण भावना नाही. मग ही हम्म. कृष्ण भावना जोपासून त्या हम्म. फळांची अपेक्षा न कर, खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. हम्म. आपण प्राकृतीमध्ये आहोत, या प्रपंचामध्ये आहोत. आणि कर्म आणि सकाम कर्म ह्याच्यात काय फरक आहे? हा एक्झॅक्टली. तर कर्म आणि सकाम कर्म कसं आहे, की कर्म आणि सकाम कर्मामध्ये खूप फरक नाहीये. कर्म हेच सकाम कर्म, म्हणजे ओके. जेव्हा त्या फळांच्या अपेक्षेने ते कर्म केलं जातं. कारण तुम्ही जे कर्म करता आहात ते क्रियाकलाप आहेत, तुमचे दैनंदिन क्रियाकलाप म्हणजे कर्म. हा. पण ते कोणासाठी केले जातात? जेव्हा ते इंद्रिय तृप्तीसाठी केले जातात, हम्म. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केले जातात, तेव्हा ते सकाम कर्म. म्हणून जेव्हा एखादी सात्विक व्यक्ती, राजसिक, म्हणून हा 14व्या अध्यायामध्ये हा फरक तुम्हाला अजून खूप योग्य पद्धतीने जाणता येईल, जे मी तुम्हाला आत्ताही सांगू शकते, की सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. मग सात्विक व्यक्ती जी आहे ती कुठेतरी अकर्माकडे वळतीये, ती फळाची अपेक्षा न करता ते कर्म करते. राजसिक व्यक्तीला कुठेतरी सगळी अपेक्षा आहे, कारण ते कुठेतरी ग्रॅटिफिकेशन मध्ये आहे अजून, आणि हम्म. सगळ्या त्या सकाम कर्मामध्ये त्याला त्या कर्माचे सगळे भोगही भोगाय, कर्माची सगळी फळं उपभोगायची आहे. पण हम्म. त्याच्याच पुढे जाऊन जी तमोगुणी व्यक्ती असते ती मात्र विकर्मात असते. ती मात्र पूर्णपणे स्वतःच्याच, म्हणजे तिथे कुठेच ज्ञानाचा काय म्हणतात लवलेशही नसतो. तिथे पूर्णपणे अभाव असतो ज्ञानाला, आणि जे काही असतं ते स्वतःच विश्व असतं. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, त्याप्रमाणे ती तमोगुणी व्यक्ती वागत असते. त्यामुळे जी काही गोष्टी करत असते ती नियमांच्या विरुद्ध जाऊन करत असते, आणि त्याच्यामुळे मग ते विकर्म धरले जातात. असं हम्म. हे कर्म, सकाम कर्म, अकर्म आणि विकर्म, हे तीन गोष्टी आहेत. म्हणजे फलरहित कर्म हे अकर्म, कर्म हे सकाम कर्म, आणि विकर्म हे कर्माच्या नियमांच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म. येतंय लक्षात? हो हो. ठीक आहे. ओके. थँक्यू ओके. माताजी. हरे हरे कृष्ण, हरे कृष्ण. आहे याचा अजून उल्लेख येणार आहे, तुमच्या बऱ्याच गोष्टी अजूनही तुम्हाला. आणि आता तुम्ही एक्झाम्पल सांगता तर पटकन कळतंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो पुढे जाऊया आपण. कर्मण्य कर्म कर्मयः पश्येद कर्मणि च कर्मयः सबुद्धिमान मनुष्येषु संयुक्तः कृत्स्नं कर्म कृत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो येस. कर्म हरे जो कृष्ण. क- हरे कृष्ण. सायली माताजी, कुणाला अजून संधी देऊ हो शकतो का चालेल आपण? हं? चालेल. मनीषा माताजी, तुम्हाला वाचण्याची इच्छा आहे? हरे कृष्ण.
मला वाटतं त्या लीव्ह झाल्या गेल्या आहेत का? ठीक आहे. हरकत नाही. विमल माताजी, विमल माताजी वाचायचे, कारण गेल्या वेळेला बरेच जण म्हणत होते, तर असं व्हायला नको, मला नाही मिळाला चान्स. हरकत नाही, मला वाटतं म्यूट आहेत. मीनल माताजींना वाचायचं आहे का? हरे कृष्ण. हा, म्हणजे बाकीच्या कोणी वाचत नसतील तर मी वाचते. नाही नाही, मी एकेकाला वाचते प्रत्येकाने नाही तर संधी घ्या माताजी, प्रत्येकाने संधी घ्या, असं काही नाही. हरे कृष्ण. मी वाचते नाही. श्लोक बर वाचा. मीनल माताजी वाचा, मग त्यानंतर पुष्पलता माताजी, मग विमल माताजी. बर. आपण प्रत्येकाने एक एक श्लोक वाचा. मीनल 18वा. माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक 18व्याचा. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. आणि जरी तो सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी तो दिव्य स्तरावरती स्थित आहे. तात्पर्य: कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य स्वाभाविकपणे कर्मबंधनातून मुक्त असतो. तो आपली कर्मे प्रित्यर्थ करीत असल्या कारणाने त्याला कर्मांच्या परिणामांपासून सुखदुःखे भोगावी लागत नाहीत. म्हणून प्रित्यर्थ तो जरी सर्व प्रकारचे कर्म करण्यात मग्न असला तरी तो मानव समाजातील बुद्धिमान मनुष्य आहे. अकर्म म्हणजे फलरहित कर्म होय. निर्विशेषवादी भीतीमुळे सकाम कर्म थांबवितात, जेणेकरून कर्मफलामुळे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर कोणताही अडथळा निर्माण होऊ नये. परंतु भगवंतांचे साकार रूप जाणणारा मनुष्य निश्चितपणे जाणतो की आपले स्वरूप म्हणजे आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. त्यामुळे तो कृष्ण भावना भावित कर्मांमध्ये संलग्न राहतो. तो सर्व काही श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ करीत असल्या कारणाने अशा सेवेमुळे केवळ दिव्य आनंदाची प्राप्ती करत असतो. जे या मार्गाचा अवलंब करीत आहेत ते इंद्रिय तृप्तीच्या इच्छेपासून मुक्त असतात. श्रीकृष्णांची नित्य सेवा करण्याच्या जाणीवेमुळे मनुष्य सर्व प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा खूप सुंदरपणे हरे कृष्ण. प्रभुपादांनी आपल्याला या कर्माबद्दल सांगितलेलं आहे की कर्मामध्ये जो अकर्म पाहतो आणि जो अकर्मातही कर्म पाहतो, किती सुंदर सांगितलेलं आहे बघा, की ज्याचा आपल्याला छान जाणून घेऊया आपण, की कृष्ण भावना युक्त करणारा मनुष्य हा स्वाभाविकपणे कर्मबंधनातून मुक्त असतो. कारण ते कर्मच तो भगवंतांच्या प्रित्यर्थ करत असतो, त्यामुळे त्या कर्मांच्या परिणामांनाही त्याला भोगायला लागत नाही, कारण ते कर्मच तो श्रीकृष्णांसाठी करतो आहे. जसं मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगेन की इथे सांगितलंय, पुन्हा एक सेकंड ना. जसं म्हटलंय, निर्विशेषवादी आणि निराकारवादी आहे ते भीतीमुळे, म्हणजे कुठेतरी आपल्याला मुक्ती मिळवायची आहे आणि या मुक्तीच्या मार्गावरती कर्मफलांमुळे अडथळा येऊ नये आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर, कारण म्हणून त्या कर्मांनाच ते सोडून देतात तो करायचं. म्हणून इथे जे अर्जुनाने विचारलेलं आहे की पूर्णपणे मला युद्धच करायचं नाही आणि मला संन्यास घ्यायचा आहे, हा जो संन्यास घेतला जातो आहे ना, हा संन्यास घेणं हे हे या निराकारवादींचं किंवा निर्विशेषवाद्यांबद्दल सांगितलंय की त्या सकाम कर्माच्या भीतीमुळे, म्हणजे भीतीमुळे ते सकाम कर्म, कारण ते सकाम कर्म कुठेतरी त्यांना बंधनात अडकून ठेवतंय आणि त्यामुळे मग ती बंधनात अडकून ठेवतायत, भौतिकतेमध्ये अडकवून ठेवतायत, म्हणून त्या कर्मांनाच ते सोडून देत आहेत. हो, त्या कर्मांचाच पूर्णपणे ते काय म्हणतात, संन्यास घेत आहेत त्याच्यापासून. पण हेच कृष्ण भावना भावित व्यक्ती करत नाही, कारण कृष्ण भावना भावित व्यक्ती काय करते, तेच कर्म भगवंतांच्या संतुष्टी करता करते, कारण त्या कृष्ण भावना भावित व्यक्तीला माहिती आहे की आपलं स्वरूप हे भगवंतांचं नित्य सेवक आहे. वी आर इटर्नल सर्वंट्स ऑफ द लॉर्ड, आणि त्याच्यामुळे आपण शाश्वत असे सेवक आहोत भगवंतांचे, आणि म्हणून भगवंतांच्या सेवेमध्ये हे कर्म करणं हे निश्चितच योग्य आहे, जे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. प्रभुपाद सांगतात, अहो संन्यास तुम्ही कशाचा घेता, हा देह पण तुमचा नाहीये. हो, देह सुद्धा भगवंतांची निर्मिती आहे, तिथे तुम्ही संन्यास कशाचा घेणार. मग त्याच गोष्टी की भगवंतांना, प्रभुपादांना एकदा विचारलं, तुम्हाला उदाहरणादाखल आणि खूप समजावून सांगायला छान उदाहरण आहे, तर जिथे तुम्हाला अकर्माचा खूप योग्य प्रकारे कळू शकेल, की प्रभुपादांना त्या पत्रकाराने विचारलं की तुम्ही तर संन्याशी आहात, मग तुम्ही तर गाड्यांमधून फिरता, तुम्ही मायक्रोफोन वापरता, तुम्ही वेगवेगळ्या यंत्रणा आणि वेगवेगळ्या या गोष्टी डिव्हायसेसला वापरता आहात,
तर मग कसं काय तुम्हाला संन्यासी म्हणायचं? मग तिथे प्रभुपादांनी सांगितलं, अहो संन्यास कुठल्या गोष्टीचा घेणार जिथे हा देहच तुमच्या स्वतःचा नाहीये. हा देहावरती सुद्धा त्या परमात्म्याचा भूमई वांशो जीव लोके जीव भूत सनातना. आपण त्या भगवंतांचे शाश्वत असे भगवंतांचे आपण पार्ट अँड पार्सल, आपण अंश आहोत. तिथे आपण आपण स्वतःच काय हे सांगतो आहोत, अगदी मालकी सांगतो आहोत हक्क. मग तीच गोष्ट मी जे मायक्रोफोन वापरतोय, मी ज्या काही गोष्टी वापरते, हे मी कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी वापरते. हे मी ज्या गाड्यांमधून जातो आहे त्या व्यक्तींपर्यंत मी पोहोचतोय आणि ती कृष्ण भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. मग हे मी कर्म करतोय, हे मी कृष्ण भावनेमध्ये करतोय, हे मी कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी भगवंतांच्या तृप्तीसाठी करतो आहे. आणि म्हणून मग ते निश्चितच अकर्म झालेलं आहे. तिथे संन्यास घेणारी व्यक्ती, म्हणून भगवंतांनी सांगितलं सुरुवातीलाच 5व्या अध्यायाच्या सुरुवातीला आपल्याला खूप छान समजेल हे, की संन्यासापेक्षा निष्काम कर्म हे कसं श्रेष्ठ आहे. त्या कर्माच्या फळांचा उपभोग न घेता केलेलं कर्म हे अकर्म आहे, कारण ते फलरहित कर्म आहे. आणि एखादी कृष्ण भावना भावित व्यक्ती ही कर्मात अकर्म करते आणि अकर्मामध्ये सुद्धा कर्म पाहते. कारण ते अकर्म करतानाच ते कर्म बघत असतात, की ते जे ज्या पद्धतीने केलं जातंय ते अकर्माच्या स्वरूपातच केलं जातं. तिथे कुठेच स्वार्थीपणा नसतो हो. तिथे कुठेच स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची भावना नसते. आणि म्हणून श्रीकृष्णांची नित्य सेवा करण्याच्या जाणीवेमुळे मनुष्य सर्व प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो आणि मुक्त होतो. कारण ती कर्मच भगवंतांना अर्पण केली जातात. ती खूप कठीण आहे. आपण प्रपंचामध्ये एक दोन गोष्टी अशा करू, पण त्या भावनेला जे प्रल्हाद महाराज आपण बघतो, जी स्थिता धीर मुनी, की ज्यांनी पूर्णपणे भगवंतांचा संबंध जो प्रस्थापित केलेला होता आणि जिथे तिथे भगवंत नारायण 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 नारायण, कारण भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणारी इतकी दृढता होती हो, तितकी डिटर्मिंड, इतकी डिटर्मिनेशन होतं त्याच्यामध्ये. आणि म्हणून ते आवश्यक आहे. खूप खूप ते जोपासणं हे खूप चॅलेंजिंग आहे, पण वी नीड टू डू दॅट. आणि म्हणूनच ते आचरणामध्ये आणणं हे खूप गरजेचं आहे. निश्चितच आपण त्या मार्गावरती आलेलो आहोत आणि आपल्यामध्ये हळूहळू बेबी स्टेप्सनी आपण ते नक्कीच बदल आणू शकतो. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण या गोष्टींना निश्चितच योग्य प्रकारे जाणू शकतो. आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे अकर्म हे कर्मामध्ये, आणि जो कर्मात अकर्म आणि ज्या अकर्मामध्ये कर्म शोधतो तो निश्चितच पूर्णपणे त्याने कृष्ण भावनेला जाणलेलं असतं. त्यामुळे तो त्या कर्मफलांपासूनही त्या कर्माच्या परिणामांपासून लांब असतो आणि त्याला त्या कर्माच्या परिणामांना भोगावंही लागत नाही, कारण तो त्या कर्माच्या बंधनातच अडकतो. माताजी एक एक्झाम्पल द्या ना. तेच मी आता प्रभुपादांचं सांगितलं माताजी. हा. प्रभुपादांचं जे सांगितलं, कर्मात हं. अकर्म, जे करतो आहोत ते कर्म आहे, पण मी ते भगवंतांच्या इंद्रिय तृप्तीसाठी भगवंतांसाठी करतो. नाही आता तर प्रभुपादांनी आपल्या नॉर्मल नॉर्मल आयुष्यातलं. याच्यामध्ये जसं मी म्हंटल ना, की तुम्ही एखादी कर्म करता आहात, तुम्ही नोकरी करता आहात, तुम्ही हं. पैसे मिळवता आहात. मग जेव्हा तुम्ही ते एखाद्या टेम्पल ह्याच्यासाठी द्याल, एखाद्या टेम्पल बांधणीसाठी द्याल, किंवा ओके. कुठल्याही योग्य सेवेमध्ये ते जेव्हा तुम्ही हा, स्वतःला द्याल, तेव्हा ते अकर्म केलं जातं. तुम्हाला ओके 12व्या अध्यायामध्ये भगवंतांनी खूप ऑप्शन्स दिलेले आहेत या भक्तीचे. आणि या भक्ती मार्गावर येण्यासाठी तुम्ही टप्प्याटप्प्याने येऊ शकता. तुम्ही स्वतःचं मन, तुमची इंद्रिय सगळी भगवंतांवर केंद्रित करून करू शकता, किंवा भगवंतांच्या सेवेमध्ये. मग एखादी काय म्हणतो ना आपण, देवालय मंदिर बांधणारी व्यक्ती ही सुद्धा, मग त्यातला जो लेबरर असतो ना, तो सुद्धा अकर्मामध्ये असतो आणि तो सुद्धा भगवंतांसाठी ते कर्म करत असतो, भगवंतांसाठी ती गोष्ट करत असतो. मग ते निश्चितच भगवंतांना अर्पण केलेलं असतं. तिथे कुठेही, जेव्हा मी सांगते ना माताजी, की अनेक आपली व्यवहारातील उदाहरणं अशी आहेत की जिथे तुम्ही त्या कर्मफलांची अपेक्षा करत नाही आहात. तुम्ही ती गोष्ट करता आहात, पण मला त्याच्यातनं काहीतरी हवं आहे, ही गोष्ट, ही भावना जेव्हा बदलाल ना, तेव्हा निश्चितच ते अकर्म ठरतं. ओके. मी सांगितलं ना, खूप कठीण आहे प्रपंचामध्ये, कारण अपेक्षेनेच माणूस कुठेतरी जगत असतो. पण ही जी अपेक्षा जेव्हा आपण सोडून देतो आणि त्या गोष्टींचा उपभोग करण्याची जी कुठेतरी भावना असते ती सोडून जेव्हा आपण भगवंतांच्या आनंदा प्रित्यर्थ करतोय, कधीतरी ती प्रचिती घ्या माताजी, आणि कधीतरी एखाद्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण ती प्रचिती मिळवू शकतो. साधा आपण जे नैवेद्य, आपण जेव्हा अन्न करतो आहोत, जेव्हा ते अन्न आपल्याला आवडतंय म्हणून अन्न नाही, हे भगवंतांसाठी आपण केलं. आपण बघा ना, साधं वरण भात भाजी पोळी करतो, पण जेव्हा सणसुदीला, दिवाळीला असो किंवा
कुठे गणपती उत्सव असं जन्माष्टमीला आपण जेव्हा भगवंतांना ते सगळं नैवेद्य अर्पण करतो आणि जेव्हा ते ग्रहण करतो, मला सांगा त्या अन्नाची चव किती बदललेली असते. वेगळा आनंद पण वेगळा मिळतो. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. कारण त्याच्यामध्ये ती कृतज्ञता असते म्हणतात. हम्म. ते महत्वाचं आहे. कारण हम्म. आपण भगवंतांसाठी आणि त्यांना तो नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि मग आपण तो ग्रहण करतो आहोत. ही हम्म. ही जी भावना आहे ना, ही भावना हम्म. मात्र माताजी आत्मसात करायची आणि ती भावना हम्म. कुठेतरी जोपासायची आहे. आणि ही हम्म. भावनाच आपल्याला त्या अकर्माकडे हळूहळू नेत असते. हम्म. पण आपलं कसं आहे ना, की आपण या 84 लक्ष योनीतून म्हणूनच भगवंत सांगतायत ना, की भगवंत खूप आतुर आहे तो. त्यांनी आपल्याला म्हणून ते आपले बीज देणारे पिता आहेत. जसं आपल्या एखाद्या मुलासाठी त्याचे वडीलच चांगलं करणार ना काहीतरी. त्याच्या वडील त्याच्या चांगल्यासाठीच काहीतरी सगळं करणार. तसं भगवंत सांगतायत हे ज्ञान सगळं दिलेलं आहे. तुम्ही त्या भौतिकतेमध्ये अडकू नका. त्या कर्मबंधनात अडकलात की पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून तुम्ही जन्म घेत राहता. किड्या मुंगीपासून ते मनुष्यापर्यंत पुन्हा तो सगळं चक्र असतं. मग ते 84 लक्ष योनी बघा, इतक्या योनीतून जावं लागतं की जिथे हम्म. जन्म मृत्यू जरा व्याधी. पण त्यातला जो मनुष्य जन्म आहे तो खूप दुर्मिळ आहे आणि तिथेच आपल्याला कुठेतरी ही वेगळेपणा जाणायचं आहे. आणि म्हणून या हम्म. जन्माचं सार्थक म्हणजे आपल्याला आध्यात्मिक गोष्टीमध्ये कुठेतरी वाढ करून ही भावना जोपासायची. कारण आपण हेच कुत्र्याला सांगितलं माताजी की आज एकादशी आहे तर तू हे खाऊ नको, हे खा. तो कुत्रा समजणार आहे का? नाही. तो नाही. कुत्रा त्याला खायचं तेच खाणार आहे. बरोबर. हम्म. हे हो. इथेच हा फरक, हा जो इंटेलिजन्स आहे, ती बुद्धिमत्ता आहे, त्या बुद्धीने आपण पशुप्राण्यांपासून वेगळे आहोत. आणि म्हणून आपल्याला हा दुर्मिळ असा मानव जन्म मिळालाय, त्याचं आपण कुठेतरी चीज करू शकतो. तिथे कुठेतरी आपण या ज्ञानाला म्हणजे नॉलेज एनलाइटन्स आणि आपण बऱ्याच गोष्टींना जाणू शकतो योग्य प्रकारे. बऱ्याच आपल्या मनातल्या क्लॅरिटी मिळते आपल्या हम्म. अनेक शंकांना, प्रश्नांना. हम्म. हम्म. ते महत्वाचं आहे. हम्म. हो, ठीक. थँक्यू माताजी. हरे कृष्ण माताजी, हरे हरे कृष्ण. कृष्ण. पुढे जाऊया आपण. यस्य सर्वे समारंभाः कामसङ्कल्पवर्जिताः ज्ञानात् निदग्ध कर्माणं तमाहु पंडितः बुधः. हरे कृष्ण. येस, पुष्पलता माताजी वाचा. मग विमल माताजी तुम्ही वाचा. ज्याचे प्रयत्न प्रत्येक इंद्रिय तृप्तीच्या इच्छेविरहित आहेत, तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफल अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झाले आहे. तात्पर्य: केवळ ज्ञानी व्यक्तीच कृष्ण भावना भावित मनुष्याची कर्मे जाणू शकतो. कृष्ण भावना भावित मनुष्य हा सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या कामनांनी रहित असल्यामुळे असे जाणले पाहिजे की आपण भगवंताचे नित्य दास आहोत. या आपल्या स्वरूप स्थितीचा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याने आपले कर्मफल जाळून भस्म केले आहे. ज्याने या पूर्ण ज्ञानाची प्राप्ती केली आहे तोच वास्तविक पंडित आहे. भगवंताच्या या सेवारूपी ज्ञानाच्या विकासाची तुलना अग्नी बरोबर करण्यात आली आहे. असा अग्नी एकदा प्रज्वलित झाला की तो सर्व कर्मफले भस्मसात करून करतो. हरे कृष्ण. जसं आपण म्हणतो की अज्ञानाच्या अंधकाराला ज्ञानरूपी शस्त्रानेच आपल्याला मारायचं असतं, त्याचप्रमाणे ही जी कृष्ण भावना आहे ही अग्नीच्या स्वरूपामध्ये आहे. आणि हा अग्नी एकदा, ही कृष्ण भावना एकदा माणसामध्ये प्रज्वलित झाली की तो सर्व कर्मफले भस्मसात करतो. मग त्या कर्माच्या फळांचा त्याला उपभोग भोगण्याची ती भावना पूर्णपणे भस्मसात होते. कारण तिथे कुठे इंद्रिय तृप्तीसाठी कामनाच राहत नाही की मला हे हवंय. हा जो मी आहे ना, हा मीच कुठेतरी भस्मसात होतो. आणि तिथे कुठेतरी सगळ्या अपेक्षा रहित ते कर्म केलं जातं. कारण आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. आणि म्हणून मग अशा ज्ञानाद्वारे हे रिअलायझेशन, ही जी आत्मसाक्षात्काराची भावना आहे ना, कारण जसं भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून सांगितलं, तू शरीर नाही आत्मा आहेस. आणि हा आत्मा भगवंतांचा म्हणजे परमात्म्याचाच अंश आहे. हे जेव्हा मनुष्य जाणतो ना, तेव्हा तो या निसर्गालाही वेगळ्या स्वरूपामध्ये बघतो. कारण प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. परमात्म्यापासून प्रत्येक हा आत्मा आहे. आणि म्हणून जेव्हा या आत्म्याला, कारण मनुष्य कसं आहे ना, मनुष्य फक्त बॉडीली कन्सेप्शनची आहे. मी शरीर आहे, माझं हे आहे, माझं डोकं, माझे हात, माझे पाय, मला हे घालायचंय, मला जपायचंय, मला थंडी वाजतेय, मला उन्हापासून रक्षण करायचंय. येस, नक्कीच त्या शरीराला जपायचंय, पण तिथे कुठेतरी आत्म्याला जाणून तरी घ्या. कारण जसं मी त्या रथाचं उदाहरण कायम देते की ती 5 इंद्रिय आहेत, मन आहे, बुद्धी आहे, आणि तो आत्मा तिथे आरूढ झालेला आहे रथामध्ये.
पण लक्षच नाहीये ना. कारण तिथे फक्त इंद्रियापर्यंतच आपलं मन केंद्रित झालेलं आहे. त्या मनाला पूर्णपणे इंद्रियांच्या कयात गेलेलं आहे. तो मन पूर्णपणे आपल्याला काय म्हणतात ना, पूर्णपणे तो रिमोटच्या हातात, आपण जसं तर टीव्ही आणि रिमोटचं उदाहरण मला बऱ्याचदा जाणवतं, की तो रिमोट कंट्रोल तुमच्या हातात आहे हो. तुम्ही टीव्ही बंद करायचं की नाही ठरवायचं, तर रिमोटने ठरवायचंय का तुम्ही टीव्ही बंद करायचंय. वाय आर यू जस्ट गेटिंग इन्व्हॉल्व, म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे त्या रिमोटच्या अधीन कसे काय जाताय. रिमोटला स्वतःच्या हातात द्या, त्याप्रमाणे त्या मनाला स्वतःच्या हातात ठेवा. त्या मनाला ठेवलं तर इंद्रिय आपोआप तुमच्या हयात राहणार आहेत, आणि ती बुद्धी ही शाबूत राहणारी जी सत्सद विवेक बुद्धी असेल. आणि त्यासाठी त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न द्यायचंय, की त्यासाठी त्या आत्म्याला कृष्ण भावना भावित बनवायचंय, ती आत्मसाक्षात्काराची, की त्या आत्म्याचा साक्षात्कार, आत्म्याचा साक्षात्कार होतच नाही जोपर्यंत आपण त्या इंद्रिय तृप्तीमध्ये आहोत, ते तोपर्यंत आपण फक्त बॉडीली कन्सेप्शन्सचे आहोत, फक्त शारीरिक कुठेतरी त्या गोष्टींशी आपण निगडीत आहोत. पण आपण आत्मा आहे, परमात्मा आहे. आत्मा हा अविनाशी आहे. आत्मा मरत नाही, कापला जात नाही, तो ओला होत नाही, तो वाळवला जात नाही. नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावक, हा आपण हे जाणायला पाहिजे. आणि म्हणून मग जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, की तुझ्या धारदार शस्त्रांनी सुद्धा तू त्या पितामह भीष्मांना किंवा तुझ्या द्रोणाचार्यांना मारणार नाहीयेस, तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. आणि म्हणूनच तू या आत्म्याला मारू शकणार नाहीयेस. तू त्यांच्या शरीराला, जे ज्या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, जे पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश या सगळ्यांनी बनलेल्या त्या पंचमहाभूत, तो देह तिथे कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, देह टाकला जाणार आहे, पण तो आत्मा पुढे अजून नवीन शरीर धारण करणार आहे. तो अविनाशी आहे हो. म्हणून हे जाणायचंय, हा आत्म्याला जाणायचंय. आणि जो आत्मसाक्षात्काराची भावना पूर्णपणे जाणतो, तो निश्चितच या ज्ञानाला पूर्णपणे, त्याच्यामध्ये ती कृष्ण भावना निश्चितच जोपासली जाऊन तो त्या ज्ञानरूपी अशा अग्नीद्वारे ती कर्मफळांची पूर्ण भावना, कर्मफळ पूर्णपणे भस्मसात करू शकतो. त्यक्त्वा कर्मफला असंगम नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभि प्रवृत्तोपि नैव किंचित करोति सः. हरे कृष्ण. येस विमल माताजी. वाचो माताजी. हो माताजी, वाचा माताजी. हरे कृष्ण. दिसतंय माताजी? हरे कृष्ण. मला वाटतं त्यांचा ऑडिओ कुठेतरी गडबड होती. माताजी वाचू शकताय का? हरे मी कृष्ण. वाचू? हो हो चालेल ना. हा, येतो आवाज माताजी? एक मिनिट माताजी, मला वाटतं त्या वाचतायत अनम्यूट. वाचतायत हा, वाचू दे. येस येस. वाचू दे. ओके. येस विमल. तात्पर्य: हा जेव्हा मनुष्य कृष्ण माताजी, भावनेमध्ये आधीचं म्हणजे तुमचं ऐकू नाही आलं. तुम्ही आप- भाषा, याच्यापासून ट्रान्सलेशन पासून वाचा. हा आपल्या माताजी. कर्मफलावरील आपल्या फलावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा, जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असतो, असला. कोणतेही सकाम करीत नाही. येत आहे माताजी ऐका? हो येस माताजी, येत वाचा. ऐका येत आहे माता? हो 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 माताजी, येत जेव्हा वाचा. मनुष्य कृष्ण भावनेमध्ये म्हणजे सर्व काही कृष्ण प्रित्यार्थच करतो, तेव्हाच तो बंधनातून मुक्त होऊ शकतो. कृष्ण भावना भावित मनुष्य हा केवळ भगवंतावरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो, म्हणून त्याला कर्मफलाबद्दलचे कोणतेही आकर्षण नसते. तो स्वतःचा चरितार्थ प्राप्त करण्यामध्ये आसक्त नसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तो कृष्णावर विसंबून असतो. तो कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी उत्सुक नसतो. तसेच आपल्याकडे असलेल्या वस्तूचे रक्षण करण्याकरता तो उत्सुक नसतो. तो आपल्या कुवतीनुसार कर्तव्य पार पाडतो आणि बाकी सर्व कृष्णावर सोपवितो. असा अनासक्त मनुष्य चांगल्या अथवा वाईट कर्मफलापासून मुक्त असतो, जणू काही त्याने काहीच केले नाही. हे अकर्म किंवा फलरहित कर्माचे लक्षण आहे. म्हणून कृष्ण भावना विरहित विरहित. इतर कोणतेही कर्म कर्त्याला बंधनकारक ठरते आणि विकर्माचे हेच वास्तविक लक्षण आहे व याचे विवेचन पूर्वीच करण्यात आले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा एकदा हे सगळे श्लोक कर्म अकर्म विकर्माबद्दलच सांगतायत. म्हणून या ज्या कृष्ण भावनाभावित जो मनुष्य असतो, तो भगवंतांवरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो.
आणि त्यामुळे त्याला कर्मफळाची कुठलीही अपेक्षा नसते. आणि म्हणून तो स्वतःच्या चरित्र प्राप्त करण्यासाठी अजिबात आसक्त नसतो, कारण तो सगळ्या गोष्टींसाठी भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहे. जसं प्रल्हाद महाराजांचं उदाहरण हे खूप म्हणतो ना आपण की खूप उच्च पातळीवरचं आहे. पण तसंच आपण या प्राकृतिक जगतामध्ये आणि या भौतिक प्रकृतीमध्ये सुद्धा अशा भावनेचा स्वीकार करून जेव्हा आपण आपण आपल्याला मिळतंय त्या गोष्टींवर समाधान मानणं आणि निश्चितच कुठे कमी पडू देणार नाही. भगवंत सांगतायत हो, भगवंतांनी पुढेही अनेक श्लोकांमध्ये याचा उल्लेख केलाय की योगक्षेम वहाम्य, म्हणजे भगवंतांनी 9व्या अध्यायात हे सांगितलं की भक्त भगवंतांसाठी किती विशेष आहेत. जेव्हा भगवंतांसाठी भक्त सगळ्या गोष्टी करतो आहे तेव्हा भगवंत निश्चित असतात सदैव भजाम्य, जेव्हा भगवंत त्याचप्रमाणे रेसिप्रोकेट करताय हो. ये यथामान प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्य, कारण भक्त जसा भगवंतांना बघण्यासाठी आतुर असतो तसं भगवंत भक्त वत्सल आहे तो. भावाग्रही जनार्दन आहे. त्या विदुरांच्या पत्नीने त्यांच्या स्वागताकरता केळाचं साल त्यांना चुकून अर्पण केलं, कारण ती इतकी गडबडलेली होती की भगवंत त्यांच्या घरी आलेले आहे आणि केळाचं साल दिलं, पण ते केळाचं सालही भगवंतांनी ग्रहण केलेलं आहे, कारण त्या भक्ताची जी भावना आहे ना, ते जे प्रेम आहे ना, ती प्रेम महत्वाचं आहे. भगवंत भावाचा भुकेला आहे आणि म्हणूनच ही भावना जोपासणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच जी व्यक्ती असा अनासक्त मनुष्य चांगल्या अर्थ वाईट कर्मफलांपासून मुक्त, मग ती चांगली असो अर्थात वाईट, त्याला काही फरक पडत नाही. जी व्यक्ती जो भक्त भगवंतांसाठी ते कार्य करतो आहे किंवा जे काही कर्म तो करतो आहे त्याच्या चांगल्या वाईट परिणामांचं त्याला काहीही पडलेली नसते, कारण ते कर्मच तो भगवंतांना अर्पण करतोय. मग त्या बंधनामध्ये तो निश्चितच अडकणार नाही. आणि म्हणून याच्याही आधी आपल्याला म्हणून की ती भावना विरहित केलेलं कर्म मग कुठेतरी ते कुठेतरी विकर्माकडे वाटचाल करत असतं, कारण ते सकाम कर्मात थोडं आधी असतं, पण ते जर अध्यात्माकडे वळलं नाही आणि ती जर कृष्ण भावनेमध्ये परिवर्तित झालं नाही तर ते निश्चित विकर्मामध्ये वाटचाल करतं. कारण मग कसं असतं ना, कारण त्या व्यक्तीचं बॉदरेशन मग काहीच राहत नाही की ठीक आहे नाही मला करायचं ही गोष्ट, तर त्या व्यक्ती खूप वेगळ्या प्रकारच्या असतात. भगवंतांनी अशा व्यक्तींचं पुढे उदाहरण दिलेलं आहे, नराधम, मूर्ख, राक्षसी व्यक्ती, आसुरी व्यक्ती, की दुसऱ्याचा जीव घेण्यापर्यंत सुद्धा त्यांची नियत असते आणि ती वृत्ती असते, कारण त्यांना कुठल्याच गोष्टीने फरक पडत नाही. कारण ती आपण म्हणतो ना एखादी मन तसं ते प्रक्षुब्ध होत जातं आणि न्यूट्रल होत जातं आणि कशा प्रकारे त्या मनाच्या म्हणजे त्या बुद्धीचा नाश होतो आणि मग काही फरक पडत नाही कुठल्या गोष्टीने त्यांना. अशा प्रकारे त्यांना मेस्मराईज करून आणि मग त्यांच्या मनावरती पूर्णपणे कंट्रोल मिळवून त्यांना त्या गोष्टींसाठी भाग पाडलं जातं. हे पुढे जाऊन आपण जसं म्हटलं की त्या तमोगुणी व्यक्तींविषयी आपण जेव्हा जाणू किंवा 4 प्रकारच्या व्यक्ती ज्या भगवंतांना अजिबात शरण येत नाही त्याविषयी भगवंतांनी पुढे निश्चित विवेचन केलेलं आहे. आपण पुढे जाऊया. निराशीय चित्तात्मा व्यक्त सर्व परिग्रह शारीरम केवलम कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम. येस सायली माताजी वाचा. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. तात्पर्य: कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्मांचा चांगल्या अथवा वाईट फळांची अपेक्षा करीतच नाही. त्याचे मन आणि बुद्धी पूर्णपणे नियंत्रित असते. तो जाणतो की भगवंतांचे अंश असल्या कारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करीत आहोत ती करण्यास आपण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहेत. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालचाल करीत नाहीत, तर त्यांच्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न कारणीभूत असतो. कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी भगवंतांच्या इच्छेनुसार कृती करीत असतो, कारण त्याला वैयक्तिकरित्या इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या भागाप्रमाणे कार्य करीत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुयोग्य ठेवण्यासाठी त्याला तेल घालावे लागते, त्याची स्वच्छता करावी लागते, त्याचप्रमाणे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी, योग्य राहण्यासाठी कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्माद्वारे
स्वतःचा निर्वाह करतो, म्हणून तो कर्मफलांपासून मुक्तच राहतो. एखाद्या पशुप्रमाणेच त्याचा आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचा निष्ठुर मालक आपल्याला ताब्यातील जनावराची कधी कधी हत्या करतो, पण तरीही ते जनावर प्रतिकार करीत नाही. तसेच त्या जनावराला कोणतेही वास्तविक स्वातंत्र्यही नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्ण संलग्न असलेल्या कृष्ण भावना भावित मनुष्याकडे भौतिक गोष्टींवर मिथ्या दावा करण्याची वेळ नसतो करण्यासाठी वेळ नसतो. प्राण रक्षणासाठी. प्राण रक्षणाकरता आवश्यक पैसा प्राप्त करण्यासाठी त्याला वाममार्गाचा अवलंब करावा लागत नाही. म्हणून या भौतिक पापांनी तो दूषित होत नाही. आपल्या सर्व कर्मबंधनातून तो मुक्तच असतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे पुन्हा. परंतु चांगल्या वाईट कुठल्याच फळांची अपेक्षा करत नाही, कारण त्याला माहिती असतं की आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि म्हणूनच कसं कसं असतं की प्रत्येक गोष्ट, जसं आपण म्हणतो आता आपण या मार्गामध्ये आलेलो आहोत. मला मला सांगा ना की अनेक लोक आहेत आता जी रजिस्ट्रेशन करतात, आणि अनेक म्हणजे जसं 7व्या अध्यायामध्ये सांगितलंय मॅरेथॉन धावणारी अनेक लोक असतात, पण एकच तो सुदुर्लभ महात्मा असतो जो भगवंतांशी नातं जोडू शकतो. त्याचप्रमाणे जसं या रजिस्ट्रेशन मध्ये आपण बघू, असा हा गीतेचा इतका सुंदर उपक्रम प्रभुपादांनी भगवंतांची कृष्ण भावना आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. आणि नामनिष्ठ प्रभूजी हा ऑनलाईन म्हणजे कोविड सारख्या इतक्या भयंकर अशा काळामध्ये भगवद्गीतेचं हे अतिशय अमूल्य ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. किती जण अशी उत्सुक होती, जेव्हा ऑनलाईन गोष्टी होत्या तेव्हा होत्या, पण त्यानंतरही किंवा त्यामध्ये सुद्धा 500-500 जण यायचे, तेव्हाही आम्ही काही अध्याय घेतलेले आहेत. आणि त्यानंतर 21-22 मध्ये सुद्धा अनेक सुरुवातीला यायचे, अगदी 150-200 लोक असायची. पण शेवटी मला सांगा, म्हणजे जे एकतर तो पेशन्स पाहिजे की तुम्हाला पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये सगळं ज्ञान प्राप्त करण्याची ती, कारण कुठेतरी कशी असते भावना की मला हे जाणून घ्यायचंय, मला गीता काय आहे, तो व्हेरिफिकेशन असतं. ते काय आहे तरी काय गीता मला जाणून घ्यायची, तिथे ज्ञान आत्मसात करायची भावना नसते, कारण कुठेतरी ते पडताळून बघायचं असतं. ती भावना एकतर चुकीची आहे. आणि त्यानंतर कुठेतरी फक्त मला ते इम्प्लिमेंट करायचंय, मला ते माझ्या कॉर्पोरेट लाईफमध्ये इम्प्लिमेंट किंवा मला माझ्या प्रॅक्टिकल याच्यामध्ये. पण म्हणूनच पण भगवद्गीता प्रत्यक्ष काय आहे हे जाणून घेण्याची ती भावना किती जणांमध्ये असते, तर मला वाटतं ती खूप थोड्या जणांमध्ये असते, जे 18 अध्यायापर्यंत पूर्णपणे जातात आणि त्यानंतरही त्या ज्ञानाचा अजूनही पाठपुरावा करत राहतात. आणि त्या ज्ञानाला अजून अजून, कारण ती खूप सखोल आहे. कारण मी स्वतःच्या अनुभवांना सांगते की भगवंतांच्या कृपेने गेले 1.5-2 वर्ष अध्ययन करण्याचा ही संधी मिळालेली नाही, पण प्रत्येक अध्ययन वर्गामध्ये मी स्वतःही कितीतरी गोष्टी शिकतेय, कारण ती इतकी सखोल आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला अजून नव्याने ती काहीतरी शिकवते, इतकी सखोल आहे भगवद्गीता. आणि म्हणूनच ते ज्ञान आपल्यापर्यंत जे पोहोचवलेलं आहे, हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं ते आत्मसात करणं हे जास्त महत्वाचं आहे. ते कसं मी कुठे वापरायचं याचं ज्ञान मिळेलच, आपोआप मिळेल. पण ते तेवढंच फक्त हवंय आणि तितक्याच प्रश्नांची मला उत्तरं हवीत. ती मिळत नसतील तर मला काही त्याचा उपयोग नाहीये, हे जी भावना असते ही चुकीची आहे. आणि म्हणून तिथे कुठेतरी फक्त मग अपेक्षा झाली, तिथे कुठेतरी त्या फळांची अपेक्षा झाली की मला हे माझ्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये वापरायचंय, असं सांगितलं, कबूल आहे. ते तुम्हाला आपोआपच मिळणार आहे जेव्हा ते तुम्ही आत्मसात करण्याच्या भावनेने येतात, तुम्ही तो अभ्यास. मग त्यासाठी निश्चितच तिथे जसं सांगितलं ते भगवंत आपल्याकडनं करून घेतात. त्यासाठी भगवंतांनीच निवड केली की आपण कुठेतरी स्वतःला काय म्हणतात ना, तेवढा ते आपण कुठेतरी सद्भाग्य आहे आपलं की आपल्याला भगवंतांनी निवडलं या गोष्टीसाठी. आणि म्हणूनच जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने नाही, तर संपूर्ण शरीराचं चैतन्य त्याच्यासाठी म्हणून जे काही केलं जातं ते एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे तो कार्य करीत असतो. कारण जसं आपण म्हणतो ना, एखादी मोटार आहे बघा, एखादी कार आहे, ती पार्किंग मध्ये ठेवली तेव्हा ती काय असते, ती निष्क्रिय असते. पण जेव्हा तो ड्रायव्हर त्याच्यात जाऊन बसतो आणि ती कार सुरू होते, तेव्हा ती कार सुरू होती आणि त्याचं चक्र तसं आहे. हो, हे चैतन्य पुढे जाऊन आपल्याला तेही जाण्याचे क्षेत्रज्ञ त्याच्यामध्ये खूप सुंदर दिले. कारण हा आत्मा, हे चैतन्य आहे, हे सगळ्या शरीरभर पसरलेलं आहे. आणि जे काही हालचाली होत आहेत या चैतन्यामार्फत आपण जे काही करतो आहोत. आणि म्हणून पुढे जाऊन अजून अध्यायांमध्ये त्याचं जेव्हा विश्लेषण केलं जाईल की जे करतो आहोत आपण, तो आत्मा आणि परमात्मा आपल्यामध्ये चालू ठेवतोय सगळ्या गोष्टी. नाहीतर हे शरीर
निष्क्रिय होऊन पडतो. म्हणून जसं मी तुम्हाला म्हटलं की मनुष्य मरतो तेव्हा दुसऱ्या क्षणी त्याला बॉडी म्हटलं जातं. त्याच्या नावाचा उल्लेख न करता ते फक्त बॉडी होतं, कारण त्यातला आत्मा निघून गेलेला असतो. त्यामुळे भगवंत म्हणजे परमात्मा, आत्मा आणि परमात्मा, जो परमात्म्याचा अंश आहे तोच निघून गेलेला असतो. त्यामुळे जी भावना डेव्हलप करायची आहे ती की मी ही गोष्ट करत नसून मी शरीर नाही, मी आत्मा आहे, माझ्याकडून ही करवली जाते, हे ज्या प्रकारे केलं जातं, जसं यंत्राचा भाग सुयोगी, ती सुंदर अशी उपमा दिलेली आहे. त्याला पूर्ण अगदी ऑइलिंग केलं जातं आणि सगळं केलं जातं. तसंच नामस्मरणाने आणि भगवंतांच्या सेवेने या सगळ्या भावनेला नीट डेव्हलप करायचंय, त्याला मेंटेन करायचंय. म्हणून आपण जेव्हा म्हणतो भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे, त्या श्रद्धेला कसं मेंटेन पुढे जाऊन कसं त्याला अजून जास्तीत जास्त प्रगल्भ करायचं, तर साधू संघाने, भजन क्रियेने, मग ती कुठेतरी अनर्थ निवृत्ती जमायला लागेल. कशी जमायला लागेल, तर त्या असोसिएशनमुळे. कारण कुठेतरी ती अनर्थ निवृत्ती म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ जो आहे तो त्या सगळ्यापासून कुठेतरी पलीकडे जायचं. म्हणून जेव्हा आपण या गुणांना जाणणार आहोत, सत्व, रज, तम, या गुणातीत म्हणजे त्या सत्व गुणाच्याही पलीकडे भगवंतांचा गुण आहे. भगवंतांसारखे आपण आहोत, पण आपण विस्मरण झालंय हो, आपल्याला विसरलो आहोत आपण भगवंतांचे अंश आहोत. हा पूर्णपणे विसर पडलेला आहे. आणि म्हणून भगवंत या ज्ञानाद्वारे आपल्याला सांगतायत की तुम्ही भगवंतांसारखेच आहात. भगवंत होऊ शकत नाही, जसं मी आधीच्या श्लोकांमध्ये आपण उल्लेख केला, पण निश्चितच भगवंतांचे गुण आपण प्राप्त करू शकतो. एखादी ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, तो भगवंतांना अर्पण करू, भगवंतांना प्राप्त करू शकतो. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्णपणे संलग्न झालेल्या कृष्ण भावनाभावित मनुष्याकडे भौतिक गोष्टींवर मिथ्या दावा, हे माझं आहे, हे घर माझं आहे, ही कंपनी माझी आहे, हे माझं, हा जो मी पण आहे, मिथ्या दावा म्हणजे खोटा अहंकार, तो जो फॉल्स इगो आहे ना, हा जपला जातो कुठेतरी, जो शारीरिक भावनेशी निगडीत आहे. पण जी व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये आहे ती निश्चितच तो खोटा अहंकार बाजूला ठेवते, तो खोटा अहंकार गेलेला असतो पूर्ण. आणि म्हणून मग त्याला स्वतःच्या रक्षणासाठी कुठलाही खूप अगदी काही पैसा प्राप्त करण्यासाठी वाममार्गाची, म्हणजे आपण म्हणतो की हे प्रमोशन मला मिळवायचंच आहे, मग कुठला का मार्ग मला आपला अवलंबायला लागू दे, मला भले त्याच्यासाठी लाच घ्यायला लागू दे, भले मला काही गोष्टी करायला लागू दे, मला कुठल्याही गोष्टी दाखवायच्या नसतील त्या दाखवायला लागू दे, म्हणजे मला एखाद्या गोष्टी चुकीच्या मार्गाने करायला लागू दे, पण मला ते प्रमोशन मिळवायचंच आहे कसंही करून, मग हा वाममार्ग आहे. तो अवलंबायची या व्यक्तीला गरज पडत नाही जो कृष्ण भावनेमध्ये आहे. कारण त्याला त्या परिणामांचा उपभोगच घ्यायचा नसतो, आय मीन त्याला त्या फळांचा उपभोग घ्यायचा नसतो, मग त्या परिणामांनाही भोगायला लागतो. तर मला असं वाटतं हे सगळं कर्माचाच खेळ आहे, म्हणून सर्व कर्मबंधनापासून ही व्यक्ती मुक्तच असते. अजून एक श्लोक घेऊन आपण थांबूया. यदृच्छालाभ संतुष्टो द्वंद्वती तो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वा पीन निबध्यते. आपल्या बरोबर किरण प्रभूजी आहेत. प्रभूजी वाचायचं आहे तुम्हाला? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे हा, कृष्ण. वाचतो कुठे आहात? येस. येस हो, वाचतो. येस प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त आहे आणि मत्सर करीत नाही, तसेच तो यशापयशामध्येही स्थिर असतो. तो जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी त्यामुळे कधी बद्ध होत नाही. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. कृष्ण भावना भावित मनुष्य हा आपल्या शरीराचे पालन पोषण करण्यासाठी सुद्धा विशेष प्रयास करीत नाही. तो सहजपणे प्राप्त होणाऱ्या लाभामध्ये संतुष्ट असतो. तो कशाची याचना करीत नाही किंवा कोणाकडून उसनेही घेत नाही, तर आपल्या कृतीनुसार प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि आपल्या प्रामाणिक कष्टाने जे काही प्राप्त होते त्यात संतुष्ट असतो. म्हणून तो आपल्या उदरनिर्वाहाच्या बाबतीत स्वतंत्र असतो. तो आपल्या कृष्ण भावनेच्या सेवेमध्ये इतर कोणाच्याही सेवेचा अडथळा आणू देत नाही. तरीही भगवत सेवेप्रित्यर्थ भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास तो तत्पर असतो. शीत आणि उष्ण किंवा सुख आणि दुःख या रूपात भौतिक जगातील द्वंद्वांचा अनुभव येतो. कृष्ण भावना भाविक मनुष्य
हा द्वंद्वातीत असतो. कारण श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रत्यर्थ कोणत्याही प्रकारे कर्म करण्यात त्याला संकोच वाटत नाही. म्हणून तो यश आणि अपयश दोन्हीमध्ये स्थिर असतो. जेव्हा मनुष्य दिव्य ज्ञानामध्ये पूर्णपणे स्थिर होतो तेव्हाच ही लक्षणे प्रकट होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे प्रभूजी, कृष्ण. हरे हरे कृष्ण, कृष्ण. धन्यवाद. द्वंद्वापासून मुक्त होतो याच्यासाठी एक छान रेफरन्स आहे आपल्याकडे. 2.14 श्लोक आहे. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्ष्व भारत. हे कौंतेय तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा उन्हाळा याच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरत वंशजा ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवीपासून निर्माण होतात. आणि म्हणून मनुष्याने ती क्षुब्ध न होता ती सहन करण्यास शिकलं पाहिजे. आणि म्हणूनच इथे जे दिलेलं आहे की शीत आणि उष्ण किंवा सुख आणि दुःख या रूपात भौतिक जगातील द्वंद्वाचा अनुभव येतो. म्हणूनच भगवत सेवेप्रित्यर्थ भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता कुठल्याही प्रकारचं कर्म करायला ही व्यक्ती तत्पर असते. ती कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे दृढ असते. कारण श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यात त्याला संकोच वाटत नाही. तिथे यश मिळो अपयश मिळो त्याला कुठलंही बॉदरेशन नसतं. त्याला त्या सगळ्यात म्हणून स्थिताधीर मुनी आपण जेव्हा म्हणतो. अर्जुनाने जेव्हा भगवंतांना प्रश्न विचारला की ही व्यक्ती कशी चालते, कशी बोलते, कशी वागते, तर प्रल्हाद महाराजांचं उदाहरण तिथे दिलेलं आहे की त्याप्रमाणे तिने स्वतःला स्थिर केलेलं आहे. आणि म्हणूनच ती दृढता जी महत्वाची आहे, डिटर्मिनेशन महत्वाचं आहे. आपल्या कृष्ण भावनेच्या सेवेमध्ये इतर कोणाच्याही सेवेचा अडथळा येऊ देत नाही. आणि भगवत सेवेप्रित्यर्थ भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास तो तत्पर असतो. जो भगवंतांच्या सेवेसाठी ते कर्म करतो मग त्या स्वतःच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या त्या असे ना. म्हणून भगवंत सांगत नाही येतो की घरच्यांचे आबाळ करून आणि तुम्ही कुठल्याही गोष्टी करून भगवंतांची सेवा करत राहा. नाही, तुम्ही स्वतःच्या सर्व जबाबदाऱ्या पार पडणं हे निश्चितच तितकंच योग्य आहे. पण तिथे कुठेतरी ती जी समतोल आहे ना तो समतोल महत्वाचा आहे. शीत उष्ण सुख दुःख या सगळ्यामध्ये कुठेतरी समतोल साधलेला आहे. त्या गोष्टींचं वाटून घेणं याच्या पलीकडे ती व्यक्ती गेलेली आहे. त्या द्वंद्वापासून ती व्यक्ती त्याच्या पलीकडे गेलेली आहे. आणि म्हणूनच कारण श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ कोणत्याही प्रकारचे कर्म करायला त्याला कुठलाही संकोच वाटत नसतो. कारण तो दिव्य स्थानामध्ये दिव्य ज्ञानामध्ये पूर्णपणे स्थित झालेला असतो. आणि मगच ही लक्षणं आपल्याला तिथे प्रकट झालेली दिसतात. तर आपण इथे थांबूया. 22 श्लोक झालेले आहेत. थोडं हळू होत आहे पण मला असं वाटतं आपण क्लिअर करूया. आणि बऱ्याच जणांच्या मनात काही प्रश्नही असतात तर ते आपण घेत घेत जातो आहोत. तर आपण थांबूया आज इथे. कारण आज आपला जो भागवताचा क्लास आहे तो थोडा लवकर आहे. मी रेकॉर्डिंग आधी थांबवते आणि मग बोलते तुमच्याशी.